प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर गळीत हंगाम संपला असताना देखील लॉकडाऊनमुळे कारखाना परिसरामध्ये अडकून पडलेल्या 12 जिल्ह्यांमधील 738 मजुरांची आज शरद कारखान्याच्या प्रशासनाने जिल्हाधिकारी यांनी घालून दिलेल्या सर्व अटी व नियमांचे पालन करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये रवानगी केली। महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाची बसेस, आयशर टेम्पो, ट्रॅक्स अशा वाहनांमधून ऊसतोड मजूर आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला त्यांच्या गावी पोहोचवण्यासाठी यंत्रणा रवाना झाली। बीड, परभणी, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद, जालना, जळगाव, अहमदनगर, बुलढाणा, हिंगोली, वाशिम व यवतमाळ अशा 12 जिल्ह्यातील मजूर यावेळी आपापल्या गावी जाण्यासाठी रवाना झाले। आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे कार्यकारी संचालक संतोष दिग्रजे, शेती अधिकारी दीपक पाटील व कारखान्याचे जनरल मॅनेजर भूपाल आवटी यांनी याचे नियोजन केले। प्रतिनिधी राजेंद्र मांजर्डेकर।